नमस्कार मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। मंडळी, आज आहे माझ्या दादाचं लग्न आणि आज आपण आलो आहोत लग्नाच्या हॉलमध्ये। पाहू शकता की नवरदेवांची एंट्री होत आहे आणि असाच व्हिडिओ पुढे आहे कंटिन्यू। नक्की पहा, आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका। ईश्वरं सेव्यं मल्लारो मुरडं विनायकं चिन्तामणे सेवरं वेदाद्रे गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं गोदरं ग्रामोराधनसंस्थितो महागणपते कुर्यात् सदा मङ्गलम्। मोठे पायी पंजन घागुरारुण जुनी प्रेमे बरा वाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा पूर्या सदा मंगलम शुभमंगलम। समुद्र सरिता पूर्या सदा होती आजवरी पराश्रित परी आता परा आश्रया होनी सुवधू करो पतिगृही सर्वांवरी प्रेमया प्रेमाने पतीशी सुवर्तन करो साधवधो रोमना ईश्वरा मंगल आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा गुह्याचे मधुपर का पूजन करा अंतपटा तेदरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करा विवी वाजंत्री बहुगल बलान करणे
विद्यावलन्ने वलन्ददेवा लक्ष्मी पदेते उमस्वरामि कुलदेवता चिंतन सावधान ग्रामदेवता चिंतन सावधान स्थानदेवता चिंतन सावधान वधूवरियों सहित वाजंत्री भरारिंदे चिंतन सावधान सावधान सावधान। कृपया वधूवरांना उचलायचं नाही अशी वर पक्ष आणि वधू पक्षाकडून सूचना आहे। थांबा थांबा, आता स्टेजवरची गर्दी खाली करा, भरपूर वेळ आहे, आलं लक्षात? हा हलका फुलका होता म्हणून उचलला किती वेळ उचलता मला नाही काय येणार त्याला खाली घ्यायला खाली पण साईल आहे की काय
एक से करा ज्यादा मांगे हाँ ठीक है अरे गोल तो पी रहा हूँ गोल पी रहा हूँ 3, 2, 1 Thank you.